गोंयांत जावपी पंचायत वेंचणुकेत ओबीसी आरक्षण अंतरीम स्थगिती दिवपाक मुंबय उच्च न्यायालयाच्या गोंय खंडपीठान न्हयकार दिला। पूण ह्या वेंचणुकेच्या याचिकेत दिल्ल्या निवाड्याचेर हे आदारून आसतले अशें शुक्रारा दिसा गोंय खंडपीठान स्पश्ट केलां। गोंय राज्य वेंचणूक आयोगान केल्लें ओबीसी आरक्षण गोंय खंडपीठान मान्य केला, तरी ताची वैधताय गोंय खंडपीठाच्या निमण्या निर्णयाचेरूच आदारून आसतली। आज उच्च न्यायालयामध्ये ओबीसी रिझर्वेशनचा इश्यू ऑर्डरसाठी होता। आता त्या 5 पंचायत आहेत ज्याच्यामध्ये पिटिशन्स फाईल करण्यात आल्या होत्या। त्या पंचायतमध्ये पर्रास, सालिगांव, आरपोरा, नागवा, कांदोलीम आणि मांद्रेम या 5 पंचायतीच्या बाबतीत उच्च न्यायालयाने सांगितलं आहे की जे इलेक्शन रिझल्ट्स होणार ते हायकोर्टाच्या निर्णयावर अवलंबून असणार। उद्या हायकोर्टनं जर ठरवलं की त्या 5ही पंचायतीचं रिझर्वेशन बरोबर झालेलं नाही आहे तर ते निर्णय रद्दबातल होऊ शकतात। आणि जर हायकोर्टानं जर ठरवलं अल्टिमेटली की नाही रिझर्वेशन सारखं केलं होतं तर ते मग रद्दबातल होणार नाही आहे, इलेक्शन रिझल्ट्स फायनल होतील असा निर्णय हायकोर्टनं आज दिला आहे कोर्टला की हा जो 5 पंचायतच्या मॅटर्स कोर्टसमोर आले आहेत आणि त्यामुळं या 5 पंचायतींनाच हा निवाडा लागू करावा, बाकीच्यांना लागू करू नये आम्ही विनंती अशी कोर्टला केली होती आणि कोर्टनं ती मान्य केलेली आहे। SEC स्टेट इलेक्शन कमिशनान ऑर्डर घाता आसतना पब्लीश केल्ले गॅझेटाचेर की ट्रिपल टेस्ट ना दवरता आमच्यान फुडें वचूं जाता एज पर द सुप्रीम कोर्ट डायरेक्शन। नाव पब्लिकेशन केल्लें ऑफ दी रिजर्वेशन्स एक्सक्लुडींग OBC आमी बोवाळ केल्लो तेन्ना आनी सांगलां यू आर डुईंग इनजस्टीस टू OBC। नाव फायनली दे हॅव डन रिजर्वेशन and the challenge according to me which I have seen is that the triple test has not been satisfied. So High Court, remember one thing, once election process starts, courts generally don't interfere with it unless it's grossly wrong or grossly unconstitutional, and there must be special circumstances. High Court and Sadhya admit केल्ली petition म्हणून आयकला आणि stay दिला. That means the election will go on with the reservation as has been confirmed by the last notification.